मोबाइल मोबाइल मोबाइल, अरे मोबाइल बोले तो SS मोबाइल। स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही, खरेदी मात्र SS मोबाइल मध्येच। मोबाइल मोबाइल मोबाइल, अरे मोबाइल बोले तो SS मोबाइल। सर, उद्या माघारीचा दिवस आहे आणि महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, अनेक इच्छुक बंडखोरांनी बंडखोरी करत यावल्यातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। ही बंडखोरी रोखण्यासाठी काय उपाययोजना असेल आपल्याकडून? प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार, कुठे वंचित, पण कमीत कमी साधारणपणे सरासरी 30 उमेदवार सध्या प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांनी फॉर्म भरलेले आहेत। 30, कुठे 29 असते, कुठे 30 असते, कुठे 35 असते। आता खरं चित्र जे आहे ते उद्या 4 वाजता स्पष्ट होईल। तर नक्की कोण त्या त्या मतदारसंघामध्ये लढत आहे आणि कोण माघारी फॉर्म घेत आहेत, विड्रॉ करतायत, ते उद्या 4 वाजता हे चित्र जे आहे स्पष्ट होईल। पण त्याच्यानंतर मग खरी जे आखणी आणि निवडणुकीचा प्रचार, लढाई ज्या काही म्हणा तुम्ही, ते सुरू होईल। येवल्यामध्ये आपल्या विरोधात 4 ते 5 मराठा समाजाच्या तरुणांनी म्हणा उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे। आज जरांगेंची प्रेस आहे की ते पाठिंबा जाहीर करणार आहेत, नेमकी काय वाटतं प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असेल? हे बघा, जसे मराठा समाजाचे उमेदवार आहेत, तसे मुस्लिम समाजाचे पण आहेत, तसे दलित समाजाचे पण आहेत, ओबीसी समाजाचे आहेत, तर सगळे मराठा समाजाचेच काय उभे आहेत माझ्या विरुद्ध असे नाहीत, सर्व समाजाचे आहेत। त्याच्यामुळे तो एका समाजालाच फक्त प्रश्न विचारण्याचं काय कारण आहे? आता त्यामध्ये सुद्धा जे आहेत मागे सांगितल्याप्रमाणे त्या त्या समाजाचे लोक, त्या त्या पक्षाचे लोक, ते त्यांची समजूत घालून काही माघारी जातील, काही राहतील लढाईमध्ये। सर, आपल्याला वाटतंय आपल्या विकास कामांमध्ये राहतील म्हणून तो उभा राहिला निवडणुकीला? माझी खात्री आहे की मराठा समाज, दलित समाज, आदिवासी समाज, ओबीसी समाज, गुजराती समाज, युपीचा समाज, आणखी कुठचं काय असेल ते, हे सगळे जे आहेत विकास कामाच्या पाठीमागे उभे राहत आलेले आहेत मागचे 20 वर्ष। हा तजुर्बा किंवा अनुभव हा काय माझा पहिला नाही आहे। पहिल्यांदा मी आलो 4 ला, सगळे फिरलो, पण त्याच्यानंतर जे आहे जी खात्री पटली आमच्या लोकांची, त्यामुळे सर्व समाजाचे आणि पुढे जाऊन सांगतो सर्व पक्षाचे सुद्धा, ते कदाचित विरोधी पक्षात असतील, परंतु मतदान मात्र जे आहे ते छगन भुजबळला करतात। बंडखोरांना रोखण्यासाठी महायुती महाविकास आघाडी समोर मोठं आव्हान उभं आहे, काय सांगा? दरवर्षाचा कार्यक्रम आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला हेच होत, नगरपालिकेच्या निवडणुकीला हेच होत, हे तर चालू आहे। हा संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ज्यांना ज्यांना लढायचं आहे त्याच्यामध्ये हा एक कार्यक्रम असतोच ना, बंडखोर उभे राहणार आणि त्यांना समजवून, हा काय फक्त विधानसभेला द्यायचं नाही, तो लोकसभेला पण असतो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांना, महानगरपालिकेला असतोच ना। त्यामुळे त्या निवडणुकीचा हा एक जो आहे छोटा म्हणा मोठा म्हणा पार्ट आहे, अर्थात महत्त्वाचा सुद्धा आहे तो, कारण हे याच्यातले काही लोक जे आहेत ना फार मोठ्या प्रमाणावर मतं खाऊ सुद्धा शकतात, त्याच्यामुळे ते जे उमेदवार आहेत आणि ते जे पक्ष जे आहेत त्याची काळजी घेतात। सुहास कांदे हे जरांगेची भेट घेऊन आले, त्यानंतर काल नरहरी जिरवाळ हे सुद्धा जरांगेची भेट घेऊन आले। सर्व सगळ्यांना माझ्या शुभेच्छा। एक स्थानिक प्रश्न, निवडणुकीसाठी कोणाला वाटेल, कोण कोणाला भेटेल, कोण कोणाला भेटेल, असं वाटतं की मला सपोर्ट मिळाला म्हणजे मी निवडून येईल, परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे त्या मतदारसंघातले लोक जे आहे हे आता फार पूर्वी काय होतं, फार पूर्वी म्हणजे 30-40 वर्षापूर्वी हे की वोटर्स असायचे, म्हणजे एका गावामध्ये याला एकाला सांगितलं की तो सगळे मतदार फिरवणार, ती परिस्थिती आता राहिली नाही। आता घराघरामध्ये 2-2, 4-4 पक्षाचे लोक आहेत घराघरात,
एकाची विचारसरणी ती तर एकाची विचारसरणी ती कोण कोणाच्या बाजूने कोण कोणाच्या त्यामुळे जे आहेत अनेक फॅक्टर्स जे आहेत निवडणुकीमध्ये काम करत असतात. आयडिओलॉजी हा फॅक्टर आहेच तो पक्षाच्या माध्यमातून. पक्ष काय करतो तुम्ही काय केलं आतापर्यंत काम हे पण मोजलं जातं. तो मनुष्य कोण आहे त्याने काय काम केलं तेही मोजलं जातं. तो मनुष्य कोण आहे तो नीट वागणाऱ्या लोकांबरोबर का लोकांच्या संपत्ती ओरबडणारा आणि दादागिरी करणारा आहे ते पण बघितलं जातं. ह्या अनेक जे फॅक्टर्स जे आहेत त्याचा लोक सध्या विचार करून 50% लोक बाहेर लोक त्यांना आपण आपल्याला माहीत सुद्धा नसता कोणाच्या बाजूला तो बरोबर योग्य ठिकाणी जाऊन मतदान करत असतो कारण त्याला समोर यायचं नसतं. तो कपचप जाऊन मतदान करतो. हा मतदार आता शून्य झालेला आहे. तो तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे शून्य झाला, प्रिंट मीडियामुळे, समाज माध्यमामुळे. त्याला सगळं कळतं की कोण काय कोण काय कोण काय करतो. त्याने कोण आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व चांगलं करू शकेल, विकास करू शकेल, हे सगळं कळतं त्यांना आता. त्यामुळे कोणी कुठे भेटला कोणी कुठे जरी गेला तरी लोक आपला निर्णय घेणार आहे. दिवाळीसाठीची महाखरेदी येवल्यातील त्रिमूर्ती कलेक्शन मेन्सवेअर व त्रिमूर्ती कलेक्शन सिल्क अँड साडीजमध्ये जीन्स टी शर्ट पार्टीवेअर फॉर्मल ॲपल कट व ट्राउजर तसेच महावस्त्र पैठणीपासून तर महिलांच्या आवडत्या सर्व प्रकारच्या साड्या उपलब्ध. ठिकाण त्रिमूर्ती कलेक्शन मेन्सवेअर व त्रिमूर्ती कलेक्शन सिल्क अँड साडीज थिएटर रोड येवला.